तर चला जाणून घेऊया याची जोडणी स्टार्टरला कशी करतात. तर मित्रांनो, कधीही कनेक्शन करण्याच्या वेळेस पहिल्यांदा मेन पॉवर सप्लाय बंद करणे हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण या तिन्ही फेज काढून घेऊ आणि मेन पॉवर सप्लाय हा बंद करून टाकूयात. तर आपण या तिन्ही फेज काढलेले आहेत. आता तुम्ही शेतकरी मित्रांनो, या डिव्हाइसमध्ये ज्या कनेक्शनच्या वायर आहेत आपण त्या कशा प्रकारे स्टार्टरला जोडायच्या आहेत ते आपण बघूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतात या 3 सिटी कॉइलमधनं मी आता मेन पॉवर सप्लायच्या वायर पास करून स्टार्टरच्या वरच्या पॉईंटला मी या ठिकाणी जोड. तर मोबाईल ऑटोच्या ज्या मेन पॉवर सप्लायच्या वायर आहेत RYB, या आपण स्टार्टरच्या मेन पॉवर सप्लायच्या पॉईंटला जोडलेल्या आहेत. पहिल्या पॉईंटला R, मधल्या पॉईंटला Y आणि लास्ट पॉईंटला आपण B. लाल, पिवळे आणि निळे अशा प्रकारे सिक्वेन्समध्ये आपण वायर जोडून दिलेले आहेत. तर पुढच्या कनेक्शनमध्ये आता आपल्याला या 2 ग्रे आणि 2 ब्लॅक कलरच्या वायर जोडायच्या आहेत. तत्पूर्वी आपल्याला ही जी स्टार्टरची जी लुपिंग वायर असते ती आपल्याला काढून घ्यावी लागते. 96 नंबर आणि 93 नंबरची जी लुपिंग वायर आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि 93 नंबरमधली जी आपण लुपिंग वायर काढली त्यानंतर आपण 95 नंबरला या ठिकाणी एक सिंगल ब्लॅक कलरची वायर जोडलेली आहे. आणि 93 नंबरला आपण एक ग्रे आणि एक ब्लॅक या दोन्ही वायर एकत्र करून जोडलेल्या आहेत. आणि 94 नंबरला आपण ग्रे कलरची एक सिंगल वायर जोडलेली आहे. आणि 90 ठिकाणी आपल्या मोबाईल ऑटोचं कनेक्शन आपण पूर्णपणे केलेलं आहे. स्टार्टरला आपण सगळ्या वायर जोडलेल्या आहेत. त्यानंतर आपण मेन पॉवर सप्लाय हा चालू केलेला आहे. आता सर्वात पहिल्यांदा मोबाईल ऑटोला हे जे मध्ये ब्लॅक कलरचं जे बटन आपण दिलेलं आहे ते आपल्याला अगोदर मॅन्युअल मोडला घ्यायचं आहे. पूर्ण कनेक्शन झाल्यानंतर आपण हे बटन मॅन्युअल मोडला घेतल्यानंतर आपण अगोदर स्टार्टरवरनं मोटर चालू बंद करून पाहणार आहोत. आता आपल्याला मोबाईल ऑटो हा मोबाईलवरनं आपली मोटर आपल्याला चालू बंद करायची आहे. त्यासाठी आपण हे बटन आता मोबाईल मोडला घेतलेलं आहे. आणि हे जे सिम कार्ड आहे आपण आता यामध्ये सिम कार्ड आपण या ठिकाणी टाकणार आहोत. आपण या ठिकाणी सिम कार्ड टाकलेलं आहे. आणि मोबाईल ऑटोसोबत तुम्हाला हा जो अँटिना येतो 7 dBचा अँटिना 5G अँटिना या ठिकाणी वरती जोडून द्यायचा आहे. या ठिकाणी असं